तर मित्रांनो, बहिणीची किरकिर ऐकून दिवसाची झाली सुरुवात. आम्ही सकाळी चक्क 4:30 वाजता आंघोळ करून निघालो कोल्हापूरला. आमच्या भविष्यासारख्या अंधारात आमचा प्रवास झाला सुरू. तेवढ्यात बहिणीचा डान्स बघून मला आलं हसू. स्वतःच्या आयुष्यात अंधार असताना लोकांच्या आयुष्यात वाकून बघायची माझी सवय मला पडली भारी. निवडली कानाखाली. मी बापू विरू वाटेगावकर. मग काय, सकाळ सकाळी हिरवगार शेत बघून मला आला प्रेशर. आता कुठलाही जोक नसताना दात काढत आम्ही फायनली पोहोचलो. देवाचं दर्शन घेतात भावाचं झालं प्रमोशन. भाऊ झाला ड्रायव्हर. म्हणाला तुम्हाला घेऊन जातो पन्हाळ्याला. डॉगेश भाऊची बस बघून आमची वाटली लाज. आम्ही तोंड लपत गेलो किल्ला बघायला. किल्ला बघितला, भावाला वाटलं भाऊ झालाय राजा. म्हणाला तुम्हाला खायला घालतो राजेशाही थाई. मग काय, गरिबांच्या राजवाड्यात प्रवेश करून आम्ही लुटला थाईचा आनंद.